नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या मुलुक मैदानमध्ये स्वागत करतो। खरं तर महाराष्ट्रासहित अर्थात सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि अर्थात या निवडणुका खऱ्या अर्थानं राणेंच्या बिनविरोध पॅटर्नमुळे केंद्रस्थानी राहिल्यात आणि अर्थात या सर्व निवडणुकांच्या केंद्रस्थानी राहिलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे आपल्या सोबतीला आहेत। नितेश साहेब, खरं तर कोकणशाहीच्या या महामुलाखतीमध्ये अर्थात मुलुक मैदानात मी आपलं स्वागत करतो। धन्यवाद। जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्यात, आपण नेमकं या निवडणुकांकडे काय दृष्टीनं पाहता, नेमकं आपलं काय त्याबाबतचं म्हणणं आहे? सायनाथजी, लोकशाहीमध्ये निवडणुका या जनतेचं मत समजून घेण्यासाठी, मत ऐकण्याचं एक फार प्रमुख साधन असतं। जेव्हा तुमच्या मतदारांना, जनतेला तुमच्याशी काही बोलायचं असेल तर ते निवडणुकीचं मतदानाचं माध्यम वापरतात। तुमच्याबद्दल नाराजगी असेल, तुमच्या कामाच्या बद्दल समाधान असेल किंवा तुमच्याकडून काही अपेक्षा असतील, ह्या सगळ्या बाबतीमध्ये सामूहिक पद्धतीने अगर जनतेला तुमच्याशी संवाद साधायचा असेल तर निवडणूक हे अतिशय उत्तम साधन आहे। आणि म्हणून त्या निवडणुकीच्या निकालातून राज्यकर्ते म्हणून, राजकीय कार्यकर्ते म्हणून आम्हाला जनतेचा जो संदेश आहे तो ओळखायचा असतो। जनता आमच्याशी काय बोलू पाहते, जनता आमच्याकडून काय अपेक्षा व्यक्त करते, हे सगळे आम्हाला निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी आम्हाला कळतं आणि त्यानुसार आम्हाला पुढची 5 वर्षाचा आम्हाला प्रवास करायचा असतो। आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ग्रामीण भागाच्या अर्थकारणासाठी आणि विकासासाठी अत्यंत महत्वाच्या आहे। आज केंद्र आणि राज्य सरकारमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस वरती एनडीए मध्ये आहेत, खालती महायुतीमध्ये आहे। आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची 100% सत्ता अगर तुम्ही बोलाल, जनतेच्या आशीर्वादामुळे लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, सिंधुदुर्गाच्या जनतेने वारंवार ओरडून सांगितलेलं आहे की ह्या जिल्ह्याचा विकास हा सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात झाला पाहिजे। ह्या जिल्ह्याचा विकास हा भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झाला पाहिजे। आणि एकंदरीत आम्ही आमदार म्हणून, मी पालकमंत्री म्हणून करत असलेलं काम, निलेशजी आमदार म्हणून करत असलेलं काम, दीपकजी आमदार म्हणून करत असलेलं काम आणि राणे साहेब खासदार म्हणून जे काही काम या जिल्ह्यामध्ये जनतेच्या साठी करतोय, त्यासाठी जनता वारंवार आम्हाला कौल देत आहे, आम्हाला आशीर्वाद देत आहेत। आज राज्य आणि केंद्र सरकारमध्ये अतिशय भक्कम नरेंद्र मोदीजी वरती बसले आहेत, इथे देवेंद्रजी बसले आहेत, एकनाथ शिंदेजी बसले आहेत, सुनित्रा पवार ताई आता आहेत। या सगळ्यांच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्याला आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून, दळडोई उत्पन्नामध्ये पहिल्या 3 मध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून जे निर्णय घ्यायला लागतील, जे काम करायला लागेल, ते सगळं काम करण्याची तयारी आमच्याकडे आहे। आम्हाला फक्त आमदार म्हणजे आम्हाला जे नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, हे आम्हाला का निवडून हवे आहेत? कारण का आज केंद्र, राज्य आणि जिल्हा ह्या एकच विचाराच्या सत्तेकडे आहे। भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रधानमंत्री आहे, त्याच विचाराचा मुख्यमंत्री आहे, त्याच विचाराचा पालकमंत्री आहे। आता त्याच विचाराचा अगर लोकप्रतिनिधी खालती निवडून आले तर आम्हाला काम करणं सोपं होईल। आज पालकमंत्री म्हणून जेव्हा मी जिल्हा नियोजनाची निधी मला वाटप करायची असेल तेव्हा आम्हाला आमदाराच्या माध्यमातून ते आमदार मला यादी देतात, उद्या जिल्हा परिषदचे सदस्य यादी देतील, पंचायत समिती सदस्य निवेदन देतील, नगरसेवक आम्हाला निवेदन देतील आणि त्यानुसार आम्हाला जिल्ह्याच्या कानोकोपऱ्यात किंबहुना जिल्ह्याच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आम्हाला विकास करण्यासाठी अतिशय सोयीस्कर असतं। आणि म्हणून हा पूर्ण जो प्रवास, हा पूर्ण ढाचा अगर आपल्याला व्यवस्थित बसवायचा असेल तर ज्या विचाराचा मुख्यमंत्री आहे, ज्या विचाराचा प्रधानमंत्री आहे, ज्या विचाराचा पालकमंत्री आहे, त्याच विचाराचा उद्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य निवडून आला तर आज जसं तुम्ही आणि मी बसलेलो आहे ना, तसं हातात निवेदन घेऊन आम्ही त्या विभागाच्या विकासाबद्दल चर्चा करू शकतो। उद्या अगर विरोधी पक्षाचा, मशाल चिन्हाचा, काँग्रेसच्या चिन्हाचा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्षाच्या चिन्हाचा अगर कोण लोकप्रतिनिधी निवडून आला, कोण अपक्ष निवडून आला, तो तुमच्यानी तो माझ्याशी संवाद नाही साधू शकणार। कारण का तो विरोधी विचाराचा आहे।
आणि म्हणून आमचा आग्रह वारंवार जनतेसमोर असतो की तुम्ही सगळी सत्ता केंद्र लोकसभा विधानसभा तुम्ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे दिली आहेत ना, तर तसं जिल्हा परिषद पंचायत समिती जसे गेली 27 वर्ष तुम्ही सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात तुम्ही देतात, परत एकदा 5 वर्ष राणे साहेबांच्या नेतृत्वात ही सत्ता द्या. आज आम्ही 100% सत्तेच्या बाजूने आम्ही सगळेजण लोक आहोत. अपेक्षित असलेला विकास, अपेक्षित असलेल्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याची सगळी क्षमता, ताकद, तयारी आणि जिद्द आमच्याकडे असल्यामुळे आम्ही फक्त येणाऱ्या 7 तारखेला जनतेकडून विश्वास मागतोय, जेणेकरून पुढची 5 वर्ष जिल्हा परिषद पंचायत समिती, ज्याला आपण मिनी मंत्रालय म्हणतो, मिनी मंत्रालयाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याचं आम्हाला सोपं पडेल. साहेब, खरं तर मिनी मंत्रालय म्हणून जिल्हा परिषदेकडे पाहिलं जातं आणि जो सत्ता स्थानिक म्हणजे ज्यांच्याकडे अगदी वरपासून इथपर्यंत सत्ता आहे त्या सत्तेतले प्रतिनिधी निवडून द्यावं असं आपण आवाहन केलं. पुढील 5 वर्षाची तुमची नेमकी ब्ल्यूप्रिंट काय असेल, काय नेमकं सिंधुदुर्गवासीयांना सांगा. राणे साहेबांनी आम्हाला एक टार्गेट दिलेलं आहे, संकल्प राणे साहेबांनी सोडलाय की आमच्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न आज आम्हाला 2.5 लाखाच्या घरातून आम्हाला 4.5 लाखापर्यंत 2 वर्षामध्ये घेऊन जायचं आहे. आता जेव्हा आपण 4.5 लाखाच्या घरामध्ये घेऊन जाणार पाहतो, तर साईनाथजी कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपल्याला गुंतवणूक करायला लागेल, कुठल्या कुठल्या क्षेत्रात अजून निधी द्यायला लागेल, जेणेकरून त्याचा प्रतिबिंब आपल्याला दरडोई उत्पन्नामध्ये लोकांच्या राहणीमानमध्ये दिसला पाहिजे. आज जिथे लोकांचं उत्पन्न आज उदाहरण 25-30 हजार आहे, ते आपल्याला 60,000 पर्यंत घेऊन जायचं असेल, घेऊन जायला लागेल. अगर 60,000 पर्यंत घेऊन जायचं असेल तर त्याला कुठले कुठले क्षेत्र मदत करू शकतात, कुठल्या पायाभूत सुविधामध्ये गुंतवणूक लागेल, शिक्षण क्षेत्रामध्ये काय गुंतवणूक लागेल, कृषी क्षेत्रामध्ये काय गुंतवणूक लागेल, पर्यटन आणि अन्य ह्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करून आपण रोजगार निर्मिती कशी करू शकतो, बाजारपेठांमध्ये उलाढाल कशी वाढवू शकतो, या सगळ्या बाबतीचा विचार आम्ही फार बारकाईने अभ्यास करून आमचं काम सुरू आहे. एका बाजूला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून, एआयच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून अजून दुपटीने काम करून घेणं. आज जसा आम्ही अभ्यास केला की जिल्हा परिषदमध्ये आज कोणालाही काम करून घ्यायचं असेल तर जवळपास 16 ते 17 टेबल फिरायला लागतात. मी जिल्हा परिषद सीओ ला सांगितलंय की ह्या 18 टेबल वरून तुम्ही 4 टेबल कसं आणू शकता ते मला सांगा, त्याच्यावर आपल्याला काम करायचं. आलेला व्यक्ती हा 18 टेबल फिरताच कामा नाही, त्यांनी कमीतला कमी वेळ जिल्हा परिषदेमध्ये येऊन त्याचं काम करून घेऊन तो परत आपल्या गावाच्या दिशेने गेला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय लागतं ते तुम्ही मला सांगा. त्यासाठी मग आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणावर सुरू केलेला आहे. जिथे एक रिपोर्ट वाचण्यासाठी साईनाथजी, जिथे आम्हाला 12-12 दिवस लागायचे, आता 1.5 तासात आम्ही तो रिपोर्ट वाचून मोकळा होतोय. जेणेकरून असलेला कर्मचारी जिथे त्याला 60 तास महिन्याचं 60 तास काम करायला लागायचं, आज तो 12 ते 15 तासामध्ये त्याचं काम उरकतोय आणि उर्वरित वेळ दुसऱ्या कामावर तो लक्ष देऊ शकतो. अशा पद्धतीचं प्रशासन आज आम्ही त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकायला सुरू केलेले. त्याची दखल अर्थात नीती आयोगाने पण घेतलेली आहे. आदरणीय पंतप्रधानांनी ग्रामीण भागाचे जिल्हे एआयच्या माध्यमातून डेव्हलप करणं, विकसित करण्याचं काम प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा, आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक मॉडेल जिल्हा म्हणून त्यांनी आयडेंटिफाय केली आहे. त्यासाठी टीम इथे येऊन गेलेली आहे आणि म्हणून एआयच्या माध्यमातून गतिमान प्रशासन, आमच्या मुख्यमंत्री साहेबांचा एक संकल्प आहे की आम्ही महाराष्ट्राला एआयचा हब आम्हाला बनवायचा आहे आणि त्याची सुरुवात आम्ही सिंधुदुर्गापासून करतोय. जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होतोय, मी तुम्हाला बोलतो येणाऱ्या काळात जनतेला जो पारदर्शक कारभार, गतिमान कारभार आणि जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर कमीतला कमी वेळ तुम्हाला वेळ वाया घालून तुमचं काम पूर्ण होऊन तुम्ही परत आपल्या गावी जाऊ शकता, अशा दृष्टिकोनातून काम आम्हाला करायचं आहे. आता फक्त लोकप्रतिनिधी आम्हाला तुम्ही निवडून दिलं तर त्या कामाला आम्हाला अजून गती वाढवायची आहे. कारण का 100% सगळंच प्रशासनाला कळतं असं नाही. लोकप्रतिनिधी हे लोकांच्या मध्ये निवडून आलेले असतात, लोकांची जनभावना त्यांना कळते. म्हणून एका बाजूला लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला प्रशासन आणि त्यांच्या मागे असलेलं खंबीर सरकार, पाठिंबा देणारं सरकार, हे जेव्हा एकत्र येईल तर मी तुम्हाला विश्वास देतो राणे साहेबांचं
4.5 लाखाचं दरडोई उत्पन्नाचं टार्गेट आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू आणि त्यासाठी ह्या निवडणुका आमच्यासाठी महत्वाच्या आहेत. निश्चित साहेब, थोडंसं आता विकासात्मक चर्चेतनं थोडं राजकारणाकडे वळतो. कारण की आपण सुरू केलेला बिनविरोध पॅटर्न, त्यामुळे विरोधकांकडनं हे सगळं फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे मतदानाचा हक्क हिरावून घेतला असंही सांगितलं जातं. हे बिनविरोध पॅटर्न नेमकं आपलं काय म्हणणं होतं, काय ध्येय होतं, हे करण्यामागचा नेमका विषय काय होता, नेमकं हे घडलं का? जेव्हा निवडणुका जाहीर होतात तेव्हा दोन्ही सगळे राजकीय पक्ष आपले आपले उमेदवार उभे करतात. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही उभे करतो, महायुती असल्यामुळे शिवसेना उभे करते, तिथे उभाटावाला करतात. आम्ही आमचे जे उमेदवार निवडतो ते काय आम्ही शाळेत जाऊन निवडत नाही. लहान मुलं नसतात, ते जबाबदार लोक असतात जे त्या त्या गावामध्ये काम करतात, त्यांना बरं वाईट ह्या गोष्टी कळतात आणि फक्त ते निवडणूक उभं राहण्याची निवड करतात की बाबा आम्हाला उभाटामधून उभं राहायचं आहे, आम्हाला शिवसेनेतून उभं राहायचं आहे, आम्हाला बीजेपीतून उभं राहायचं आहे. आता त्या उमेदवारांना अगर त्यांनी निवडलेल्या पक्षाच्या वर किंवा ते ज्या पक्षाचे कार्यकर्ते, उदाहरण उभाटाचा कार्यकर्ता आहे, त्याला अगर त्याचा आत्मविश्वासच नसेल त्याच्या पक्षावर, पक्षातून त्याला साथच मिळत नसेल, वरिष्ठ पातळीवर विचारणाच होत नसेल किंवा त्याला आत्मविश्वास नसेल की उद्या मी मतदारांकडे निवडून गेल्यानंतर प्रचाराच्या निमित्ताने सायनाथजी काय आश्वासन देणार, काय कुठले निधीचे त्यांच्याकडे पर्याय आहेत? आमदार नाही, खासदार नाही, राज्यामध्ये कुठलंही पद नाही, सत्ता नाही, कुठलंच नाही. शेवटी लोकप्रतिनिधीचं काम, मूळ काम काय असतं की बाबा जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आमच्या इकडे रस्ते, पाण्याचं नियोजन, जल जीवन सारखे योजना सरकारकडून करून घेऊन येणं हे त्या जिल्हा परिषद सदस्याचं काम आहे, पंचायत समिती सदस्याचं काम आहे. आता उद्या उभाटाच्या सदस्य निवडून आल्यानंतर, कुठलाही अपक्ष निवडून आल्यानंतर तो निधी आणणार कुठून? कुठला मार्ग आहे त्याच्याकडे, कोण आहे त्याच्याकडे? आणि म्हणून ही त्यांना जाणीव झाल्या असल्यामुळे त्यांनी स्वतःहूनच फॉर्म मागे घेण्याची प्रक्रिया सुरू केली. शेवटी त्यांनाही काही गोष्ट कळतात. तुम्ही अगर तुमच्या उमेदवारांना सांभाळू शकला नाहीत, उभाटा म्हणून, महाविकास आघाडी म्हणून, ती आमची चूक नाही ना, आमची चूक नाही. आम्ही पण विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे 14 पासून ते मला वाटतं 20 पर्यंत, 14 पासून ते 21 पर्यंत मी विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे. तेव्हा आमचा कुठलाही उमेदवार नाउमेद होऊन कधीतरी फॉर्म मागे घेतला नाही. म्हणजे आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना अगर ते घडलं नाही तर तुम्ही विरोधी पक्षामध्ये असताना कसं घडताय? म्हणजे तुम्ही पक्ष म्हणून, नेतृत्व म्हणून तुम्ही कमी पडताय. आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना पण सायनाथजी आम्ही आमच्या उमेदवारांना आत्मविश्वास द्यायचो, ताकद द्यायचो, त्यांच्याबरोबर उभे राहायचो, त्यांच्यासाठी संघर्ष करायचो आमच्या मतदारांसाठी. म्हणून मतदारांना विश्वास होता ते नाही, विरोधी पक्षामध्ये असला तरी नितेश राणे आमदार म्हणून आम्हाला न्याय देतील, निलेश राणे आमदार म्हणून न्याय देतील, असा विश्वास आमच्यावर होता. म्हणून तर आम्हाला विरोधी पक्षातून आज सत्ताधारी बसवलाय ना. पण तुम्हाला तुमच्या उमेदवारांना पण सांभाळण्याची अगर तुमच्यामध्ये क्षमता नसेल तर जनतेला आमच्यावर टीका करण्यापेक्षा थोडं आरशासमोर उभे राहा आणि आत्मपरीक्षण करा. साहेब, महायुतीतला एक अंतर्गत प्रश्न खरं तर या मुलुक मैदानाच्या निमित्तानं मला विचारायचं आहे. सर्वांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं आपल्याकडनं काही कार्यकर्ते म्हणजे तिकीट नाही मिळाली, काही ठिकाणी बंडखोरी झाली असेल, थोडीशी नाराजी झाली होती, त्यानंतर त्यांनी ते सगळे भरलेले अर्ज देखील मागे घेतलेत. पण आत्ताच्या घडीला पुढे जात असताना या सर्वांना नेमकं काय समजावा या मंचाच्या माध्यमातून मुलाखतीच्या? एक तुम्हाला सांगतो सायनाथजी, जेव्हा आपण महायुती करण्याचा निर्णय सन्मान्य राणे साहेबांनी घेतला आणि आम्ही सगळेजण त्या निर्णयाबरोबर राहिलो, म्हणून आम्हाला तेव्हाच कळलं की जेव्हा आहेत आमच्याकडे 50 सीट आणि 100 पंचायत समिती, 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती, त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांनाच सामावून घ्यायचं आहे. आम्ही शिवसेनेच्या नेते मंडळींना म्हणजे आदरणीय निलेशजी, दीपक केसरकरजी, दत्ता सामंतजी यांचे सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाला जास्त सीट लढवण्याची संधी दिली. आम्ही 31 सीट लढवतोय आणि शिवसेना 19 सीट लढवते, पण आम्ही एक कुटुंब म्हणून लढवतोय. 2-2 पक्ष असले तरी पण कुटुंब एकच आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना त्याच्यामुळे आमच्याकडे पर्याय कमी झाले, सीट कमी झाल्या असल्यामुळे 50 वरून 31 वर आम्ही आलो, निलेशजी 50 वरून 19 वर आले, म्हणून थोडी बंडखोरी होणं अपेक्षित होतं. पण शेवटी राणे साहेबांचा निर्णय हा अंतिम आहे.
निवडणूक हे राणे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही लढतोय. आम्ही मतदान राणे साहेबांच्या आणि महायुती देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, रवी चव्हाणजींच्या नावाने आम्ही मतदान मागतोय. आणि म्हणून कार्यकर्त्यांना हे समजलं पाहिजे की शेवटी महायुती झाल्यामुळे सन्मान्य राणे साहेबांनी दिलेला निर्णय हा अंतिम आहे आणि त्यानुसार आपल्याला उद्या काम करायचं आहे. मतदार पण राणे साहेबांना बघूनच, महायुतीच्या आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना बघूनच मतदान करणार आहे. आणि म्हणून हेही तुम्हाला सांगतो, काही लोक बंडखोरी करत अपक्ष उभे राहिलेले आहेत. काही भाजपचे आहेत, काही शिवसेनेचे आहेत. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, अपक्ष जे असतील त्याला मदत करणारे जे कार्यकर्ते असतील, उद्या अपक्ष जे काय आश्वासन देणार आहेत, एकही रुपये निधी मिळणार नाही. जे भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर, जे शिवसेनेच्या चिन्हावर उभे असतील त्यांनाच निधी राज्य सरकारतून मिळणार आहे. म्हणून अपक्ष जेवढं कोण नाचत असतील, ज्यांना जनतेमध्ये सांगत नाही रे आम्ही त्यांचेच आहोत, उद्या जाऊन आम्ही त्यांचेच होणार आहोत. बघा, प्रत्येकाचा मान सन्मान ठेवण्यासाठीच आमच्याच राज्य सरकारने, महायुतीच्या राज्य सरकारने सायनाथजी 5 जिल्हा परिषद सदस्य स्वीकृत आणि तालुकानिहाय पंचायत समिती सदस्य स्वीकृत करण्याचा निर्णय ह्याच राज्य सरकार का घेतला? कारण का प्रत्येकाला मान सन्मान मिळाला पाहिजे. कुठलाच आमचा कार्यकर्ता वंचित राहता कामा नये, ही भूमिका राज्य सरकारची असल्यामुळे आम्ही तो निर्णय घेतलाय ना. कार्यकर्त्यांनी संयम ठेवला तर प्रत्येकाला न्याय मिळणार. तिथे प्रत्येकाला न्याय मिळणार. फक्त बंडखोरी करणारे आणि अपक्ष उभं राहणारे कोणालाच, हे आज तुमच्या ऑन रेकॉर्ड चॅनलवर सांगतो, पाहिजे त्यांनी माझे इंटरव्ह्यू बघावं, माझी नंतर रील बनवून पाठवावी. म्हणून कोणालाही जे आज आमच्या अधिकृत पक्षाच्या चिन्हाच्या विरोधात जे उभे आहेत त्यांना एकही रुपयाची निधी राज्य सरकारकडून मिळणार नाही, डीपीडीसीतून मिळणार नाही. म्हणून उगाच मतदारांनी पण हा विचार करून त्या अपक्षाला मतदान करावं, एवढं आपल्या निमित्ताने मतदार राजाला सांगतो. साहेब, खरं तर ना आम्ही कुडाळ मालवण मध्ये पाहत असताना आमदार निलेश राणे ते कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघासहित सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील महायुतीचे उमेदवार निवडून यावेत यासाठी अक्षरशः कंबर कसली आहे त्यांनी. मागील 10 वर्षाच्या वनवासानंतर आता निलेश राणेंना मिळत असलेलं यश पाहून आमदार नितेश राणेंना नेमकं काय वाटतंय? अतिशय समाधानी आहे. एक तुम्हाला सांगतो, निलेश राणेजी माझ्या अगोदर राजकारणात आले. राणे साहेबांबरोबर अतिशय जवळून काम त्यांनी केलेलं आहे, राज्याचा प्रवास त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आज गेल्या 10 वर्षाच्या एकंदरीत संघर्षाच्या काळानंतर आज निलेशजींनी ज्या पद्धतीने ग्रीप पकडली आहे, विधिमंडळामध्ये त्यांची असलेली भाषणं, ज्या पद्धतीने लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल असलेलं आकर्षण, आणि म्हणून मला विश्वास आहे ज्या पद्धतीने निलेश राणेजी आज प्रवास करतायत, येणाऱ्या काळात ते काय नुसतं आमदार राहणार नाहीयेत. उद्या त्यांनाही मंत्रिपदाची जबाबदारी निश्चित पद्धतीने मिळेल. मी तुम्हाला सांगतो, कारण का शिवसेनेमध्ये त्यांचं एकनाथ शिंदेजींकडे असलेलं त्यांचं वजन आणि मेरिटवर, एका बाजूला राणे साहेबांचा मुलगा म्हणून असलेलं एकनाथ शिंदेजींकडे वजन निश्चित पद्धतीने आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या स्वतःच्या मेरिटवर पण निलेशजी उद्या निश्चित पद्धतीने मोठे होतील असं त्यांचा भाऊ म्हणून आणि त्यांचे सहकार्य म्हणून निश्चित पद्धतीने विश्वास आहे. शेवटी बघा, जेवढी मंत्रिपदं आमच्या कोकणाला भेटतील तेवढंच आमचा कोकणाचा विकास होणार आहे, तेवढाच विकास होणार आहे. आणि म्हणून मला भाऊ म्हणून त्यांच्याबद्दल निश्चित पद्धतीने अभिमान आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या काळात ते अजून उच्च पदावर निश्चित पद्धतीने जातील. अगदी शेवटचे 2 प्रश्न आहेत साहेब माझे. खरं तर माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे साहेब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत एकवटलेला सिंधुदुर्ग आणि त्या एकवटलेल्या सिंधुदुर्गानंतर ह्या होऊ घातलेल्या निवडणुका, या सर्व निवडणुकीच्या 9 तारीखला लागणाऱ्या निकालाकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? सिंधुदुर्गाची जनता ही सन्मान्य राणे साहेबांकडे आपलं कुटुंब प्रमुख म्हणून पाहत. राणे साहेबांनी गेली 27 वर्ष जिल्ह्याच्या राजकारणामध्ये 90 पासून ते आतापर्यंत एकंदरीत या जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हावासियाला आपलं कुटुंब म्हणून, म्हणजे माझ्या घरातला दादा हे म्हणून राणे साहेबांना दादा म्हणून बोलवतात. आणि त्यांच्यामध्ये आणि जिल्ह्याच्या लोकांमध्ये एक अतूट नातं आहे. आणि त्याचबरोबर सायनाथजी, आता तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आमची जे काही महायुतीचं सरकार आहे, वरती केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे. आज आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, आपल्या मुला मुलींना परत एकदा आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी परत आणण्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे.
मी बोलतो सिंधुदुर्गच्या जनतेने, भावी पिढीने आपला स्वार्थ पाहावा. तर ही जी काही टीम आता जनतेने निवडून दिली आहेत ना, एका बाजूला राणे साहेब आहेत, निलेशजी आहेत, दीपक केसरकरजी आहेत, मी पालकमंत्री आहेत, वरती देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, तिथे रवी चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष म्हणून आहेत, तिथे एकनाथ शिंदेजी आहेत. आज तुम्ही कालच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्ये बघा ना, आपल्याला किती भरभरून मिळालेला आहे. अहो, कोल्हापूर वैभववाडी जो काही रेल्वे मार्ग आहे साईनाथजी, त्याच्याबद्दल आपणही खूप स्टोऱ्या केलेल्या आहेत. आपण नेहमी रोजगार निर्मितीसाठी आग्रह असता, आपण नेहमी जिल्ह्याच्या विकासासाठी कोकणशाही म्हणून आग्रह असता. आज कालच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्ये 30,000 कोटी जे रेल्वेनी महाराष्ट्रासाठी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये 3,500 कोटी ही कोल्हापूर वैभववाडीच्या रेल्वे मार्गासाठी तरतूद झालेली आहे. उर्वरित 3,500 कोटी हे मुख्यमंत्री साहेबांनी ऑलरेडी आपल्याला शब्द दिले आहे की मी देणार आहे राज्य सरकारने. म्हणजे आता सगळे अडचणी, आता तो उद्या जमीन संपादनाचं काम सुरू होणार आहे 2028 एंड पर्यंत आपल्याला तो रेल्वे मार्ग तयार झालेला दिसेल. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राबरोबर कोकणाला जोडण्यासाठी आणि ह्या पूर्ण बंदर विकासची खातं जे माझ्याकडे आहे, म्हणजे मी तुम्हाला बोलतो आज आपल्या कोकणासाठी सुवर्ण काळ विकासासाठी आलेला आहे. जनतेने फक्त मतदानारूपी आम्हाला आशीर्वाद द्यायचे, फक्त आशीर्वाद द्यायचे. बाकी आम्ही जनतेकडून काहीच मागत नाही, काहीच मागत नाही. जनतेने फक्त आता दोन्ही हात पुढे करावे आणि आमच्याकडून घेत राहावं. तरुणांनी सज्ज राहावं. आता तुम्ही बाहेर कुठेही नोकऱ्या बघण्याची तुम्हाला काही गरज नाही, आई वडिलांकडून लांब जाण्याची काही गरज नाही. तुम्ही बाहेर असलेली मुलं, कुठले आपली मुलं काही सौदी दुबईला पण गेलेली आहेत, काय बिचारे गोव्यामध्ये बिचारे काम करतात, रोज प्रवास करतात, काही मुंबई पुणे नाशिककडे छोटी छोटी घरामध्ये भाड्यावर जाऊन राहतात का नोकऱ्यांसाठी. त्या सगळ्या जणांनी आता कोकणाची तिकीट काढावी आणि आता परत सिंधुदुर्गामध्ये यावं. पुढची 4 वर्ष तुम्हाला मी साईनाथजी सांगतो, हा तुमचा इंटरव्ह्यू आजचा तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा आणि 29ला तुम्ही परत एकदा हा दाखवा आणि 29च्या वर्षी सिंधुदुर्गाचा तुमचा झालेला विकास, आपल्याकडे आलेले प्रकल्प. आज नुसतं मी बोलत नाही आहोत, मुख्यमंत्रीजी डॅव्होसला गेले, नुसतं पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भासाठी आणलं नाही, आपल्या कोकणासाठी आपल्या सिंधुदुर्गासाठी काही एमओयू साईन करून आणलेले आहे. विचार करा, शिरोडामध्ये ताजचा प्रकल्प आता काम करायला सुरू होणार आहे. आपला एअरपोर्ट 100% क्षमतेवर काम करायला सुरू केलेलं आहे. तिथे आज नाईट लँडिंग साठी परवानगी आहे. मी रोरोची सर्व्हिस कोकणासाठी सुरू करतोय. आज बंदर विकासच्या निमित्ताने असंख्य विषय होत आहेत. आज आपल्याकडे फिशरीज कॉलेज इथे येत आहे, मच्छीमारांसाठी विविध योजना आहेत. आज जिल्हा विकासासाठी एकही रुपये कमी पडत नाहीये. हेच आज सुवर्ण काळ आहे. फक्त आम्हाला विविध हे जे सत्ता केंद्र आहेत ते आमच्याकडे आले तर आम्हाला काम करणं अजून सोपं जाईल, लोकांपर्यंत निधी पोहोचवणं सोपं जाईल. आज जसं आपल्या माध्यमातून आम्ही जनतेशी बोलतोय तसं लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जनतेसाठी विकास करायचा, एवढंच सोपं आहे. साहेब, खरं तर ना ते वैभववाडी कोल्हापूर हा जो रेल्वे मार्ग आहे, कधीपासून आम्ही ऐकतोय, बऱ्याच वर्षापासून. म्हणजे जेव्हा समजायला लागलं ना आम्हाला तेव्हापासून आम्ही ते ऐकतोय. आज 2026 मध्ये जसं आपण सांगताय ते वरपासून इथपर्यंत माळ लागली सत्ताधाऱ्यांची, तेव्हा हे कुठेतरी तरतूद झालेलं आणि आपण सरकारच्या सायनाची पहिल्याच वर्षात आहोत. अजून 4 वर्ष बघायचे. आज 365 दिवस मध्ये आमचा परफॉर्मन्स बघा. आम्ही बंद पडलेले वर्षानुवर्ष बंद पडलेले प्रकल्पांना चालना द्यायला सुरुवात केलेली आहे, ज्याचे इफेक्ट तुम्हाला पुढचे 4 वर्षामध्ये दिसतील. प्रकल्प पूर्ण होत असताना दिसतील, मुलं नोकऱ्यांना लागलेली दिसतील, मुलं आर्थिक सक्षम होताना दिसतील आणि कोकणाचं दरडोई उत्पन्न वाढलेला दिसेल. साहेब, आपल्या विजनसाठी आमच्याकडनं शुभेच्छा आहेतच. एकूणच हा जो 9 तारीखला निकाल आम्हा सर्वांना पाहायला भेटेल, त्याचा राज्यामध्ये नेमका काय संदेश जाणार आहे ते आजच थोडंसं आम्हाला सांगितलं तर बरं होईल. राज्यामध्ये एवढाच संदेश जाईल की भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सिंधुदुर्गाची जनता अतिशय भक्कम पद्धतीने उभी आहे. आमच्या देवेंद्रजींबरोबर, आमच्या एकनाथ शिंदेजींबरोबर आणि आमच्या सुमित्राताई पवारांबरोबर आमची सिंधुदुर्गाची जनता आहे. आणि परत एकदा सिंधुदुर्ग हा आदरणीय खासदार माजी मुख्यमंत्री राणे साहेबांचाच बालेकिल्ला आहे. काली होता, आजही आहे आणि उद्या पण तोच राहणार. आणि त्यामध्ये निलेशजी असतील, दीपक केसरकरजी असतील आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, परिवारातले सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र म्हणून जनतेच्या सेवा करण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून परत एकदा सज्ज आहोत.
आमच्या जिल्हा परिषदनी 27 वर्षामध्ये घेतलेले पारितोषिक, हो. ह्याच्यात तुम्ही पूर्ण यादी बघा. आणि आता असलेली प्रशासनाची आमची कलेक्टर मॅडम असतील, आमच्या केबुडकर असतील, आमचे SP असतील, हे आमची ही सगळी जी टीम एकत्र मिळून आम्ही परत एकदा सिंधुदुर्गाला 1 नंबरवर आणण्यासाठी सज्ज आहोत. 9 तारीखचा निकाल तर साहेब सर्व सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या समोर आहे. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून सर्व सिंधुदुर्ग वासियांना नेमकं काय आवाहन कराल आपण? अगदी सिंधुदुर्गाच्या माता भगिनींना, तरुणांना आणि सर्व जनतेला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आपल्याला विनंती करेन की लोकशाहीमध्ये मतदान हा आपल्याला दिलेला एक फार महत्त्वाचा अधिकार आहे. आणि तो मतदान करून आपण आमचे हात बळकट करता, आम्हाला संदेश पाठवता. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला आपण मोठ्या संख्येने आपण मतदान करावं. मोठ्या संख्येने आपल्या हक्काचा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडण्यासाठी बाहेर निघावं. आपल्याला राणे साहेबांचे हात बळकट करायचे आहे. नितेश राणे, आमचे दीपक केसरकर साहेब आणि आमचे सगळ्यांचे हात बळकट करायचे आहेत. आणि सिंधुदुर्गचा विकास आमच्या माध्यमातून करून घ्यायचा आहे. आणि ह्यासाठी तुम्हाला येणारा 7 तारीख आपलं एक अमूल्य मत हे आमच्यासाठी तुम्ही येऊन मतदान करून आम्हाला त्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद द्यावा, एवढीच कळकळीची विनंती करणार आहे. धन्यवाद साहेब. 7 तारीख आणि 9 तारीख या दोन्ही दिवसांसाठी आमच्या कोकणशाही टीमकडनं आपल्याला आभारभर शुभेच्छा देतो. पूर्ण वेळ या मुलाखतीला दिला त्याबद्दल धन्यवादही देतो. आणि पुन्हा आपण भेटू 9 तारीखला. आपण मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.